नमस्कार गाववाल्यान, बरे आसात ना? पाऊस पडता मा तुमच्याकडे? आमच्याकडेच पण चालू झालो आहे सर. पावसाचे दिवस आहोत, पण आमच्याकडे सगळी निंबराची वाट बघतात. कारण मे महिन्यात पूर्ण पाऊस होतो, त्यामुळे सगळी पिका लेट झाली. आमच्याकडे मिरचे सुकणत नाहीत. आता मिरचे लागलेत, पिकलेत, पण ते सुकण्यासाठी 8 दिवसाचा निमार व्हाया घंटा मिळणार नाही. काढलेले मिरचे फुकट जातले जर ह्या ऊन नाही गावला तर. पण आजकाल लोकांची कसरत चालू आहे. जरा ऊन पडला की घालायचे वाळत आणि परत पाऊस होईल काय काढायचे. आताच्या पावसाच्या उन्हार भरोसा नाही. माणसापेक्षा फसवे आता पावसाळ्यातलं ऊन असतं. त्यामुळे आजच्या ब्लॉगमध्ये आपण बघूया लोकांनी लेट काढलेले मिरचे सुकले की नाही, त्यांचा पुढे काय झाला आहे तो पूर्ण ब्लॉग बघा. मिरच्याची रास घराकडे येऊन पडली आहे, पण अजून अर्धा काम बाकी आहे. कारण आता जूनची 10 तारीख आहे आणि याच्या पुढे मोठं टास्क हे मिरची सुकवण्याचे. सुकले तर ते आपले आणि जरा जरी ओले रवले तर ते कुसतले. त्यामुळे सगळी मेहनत पाण्यात. 2 दिवसांनी जरा उघडला, ऊन पडला आणि लोक परत सुकवणं घालायचे विचार करू लागले. आता सगळी म्हणतात 4 दिवस ऊन घालू दे आणि मग काय तो पाऊस पडा नाही. धड पावसही पडणार नाही आणि धड ऊनही येणार नाही. बघूया आता सगळे सुकवाना घालतात का नाही. ती घालताय ती नाही मला लागाचो बघ. मग यांनी मारीला मग घालूक नको. आजचा दिवस लागाव नाही वधू जरा घालू आहे ते. नाही अजो सांग बरे काय त्या लागतो लोक नाही लागायचो. नाही लागायचो मग घाल तर. चल मिरच्या चल चडचडीत. काय रे उठ चल चडचडीत घाल. राबतोय निमरा तर निजता तर चल मिरच्या घालो आहे निमारीला. घाल बेगिना तोंडला पाहू नको गो. निमारीला चल घाल. पाठ करून घालता हो. तोंड दिसत का म्हणा. कोण पडला कडो नाही वा पडाक. कडो नाही वा पडाक. कसा पडला दाखय रे. ते घाल बेगीन चल निमारीला. काय गो देटांक बुरशी लागली. बुरशी लागली मग सुकाक नाही म्हणा. मग निमार नाही म्हणा. चा खराब झाले. आता निमार लागला तर बरे. आता सगळी मिरच्या घालून घेतो बाहेर निमार पडल्याबरोबर. हे सांग रे पाऊस लागतो काय नाही. ऐक सांगे ना काय पाच किलो गणी खूप इलो. काय राहत ते तुझ्याकडे. कितक्यांदा घातले आणि काढलं. सकाळपासून जाते 3दा. दिसणार नाही का. दिसणार नाही पण बारीक ना. काय गे येतो लो काय नाही गे. अडे उभलो होतो बघ. ह्या बाजूक भरला. अडे भरलो. वायद राव बघ.
उकलूया. उकलू का नको उकलू तसं म्हणणार आहे. येतो नको माहिती या बाजून इलो तर आता तोच ही विचार करता मिरचे काढू काय, ती विचार करता कपडे काढू काय, पाऊस येतो काय नाही तो बघतो दादा काय जण. येतलो पाऊस येतलो. नाही होतो तू वरती उकाललो हा पाणी झाला मग ती असोय उकाल आणि वार आणि थंय माका एकट्या उचलतले येतय मी येतय बाया का येतलो 100 झाडू कमी घालू कंटाळू ते का त्याला सगळं झालं का अरे तिने उकाललो तो दिसता नाही होतो ना. येतलो येतलो खरे पाऊस होय का औषध नाही औषध हो का येतलो पाऊस नाही म्हणून सांग नाही काय बघा रे चौशी झालो नाही म्हणून का धावत अशी माहिती ढाकून ठेवलंय नाही जाऊचा का ते पाणी हाताला येता थोड्याच थोड्यासून वार हडी वाडीक जातलो वाडीक हडे हातलो वाडीक जातलो तडे हडे हडे वाडीक हा वाडिया वाडी हार जातलो आता बाण्याक बाण्याचो बाण्याक जातलो हडेसून पाऊस येलो ना तर तो गेलो मग ते गोयासून इलो तर येतलो त्याला वारा होय हड्यासून वारा येता का बरे वारा येतो बघ अंदाज बघ त्याचे अंदाज भारी आहेत ना. अंदाज भारी आहेत तुझे मग तडस वारा येला ना तर वारा बरोबर हे काय विचारू आहे रे पाऊस येतो लोक नाही आणि माल लागतला का नाही पाऊस केव्हा येतो सगळ्या काय विचारू आहे नाही वारा होय मग तडे वेधशाळा होती हडे पाऊस नाही हा ना मग हडेसून वारा होय तडे आतो हा विषय काय केले काढले ते काय बाय करतलं शेवटच्या ह्या काही पाऊस आणि विषय पिकले कितके तरी निमार नाही काय नाही काढले आणि निमराच्या आशेचे देवा धावत पळत जाऊन त्यांच्या ह्यांच्या स्लॅपार घातले म्हणून काय भोगल्यांच्या हो परत पाऊस दिलो परत धावला परत पाऊस दिलो परत धावला अशी हरणूक झाली सगळ्यांचा तास झाला हो आणि त्या हरण बाई ठेवली परत दुसरे दिवस निमार पडला घालताय तसं येईल पाऊस काय करतेलो हा सगळ्याचं इतिहास झालो मी सुकले मग आता खूप सुकले ते बघ ह्याच्यात दुकान ठेवले मेन कापड्याच्या टाकून देऊ काही जीव नाही आता ते टाकूनच देऊ काळेच पडले मग ते खेचलंय की त्या घाण घरात फुकटची घाण ती घाण आणि तसं वासय झालो आणि ती पाखरं आहे झाली सगळं दिसतो काय करत गेलेल्या काय करतले काय करतले म्हणजे बाई केल्या यसच या ना हा ना काय करतलो ह्या पावसात काय धरतलो माणसात झालं कोणी काहीतरी करी आम्ही रटू मेघ येणार नाही म्हणा आता हिरो तर एकदम मग घेऊन गेलो त्याचं काय तो टायमार इलो गे आता काय करतो टायमार इलो पण माणसांचा टायमार जाणार नाही ना माणसांचा कसा हा दोन्ही तोंडाने आम्ही बोलतो बरा केला तरी बोलतो वाईट झाला तरी बोलतो लागलो तरी गाळी नाही लागलो तरी गाळी. ही मिरची लोकांची 4-5 महिन्याची मेहनत अशी पाण्यात कुसता. याचं कारण म्हणजे नको तेव्हा पडलेलो पाऊस, त्यामुळे मिरची लावणी लेट झाली, त्यामुळे काढणी लेट झाली. आता काढून फायदा नाही, कारण काढले तर सुकणत नाही. ही असता शेतकऱ्याची लाईफ. मिळाला तर सोना, नाहीतर अशी माती होतं सगळ्याची. म्हणून आपण शेतकऱ्यांकडनं काय खरेदी करताना भाव करू नये, तो ह्यासाठी, कारण मिळाला तर वसुली होता, नाहीतर असा नुकसान पाण्यात होता. नाही गो बाई, काय सुकतले का कुसम झाली घाण. आता सुकतो दे, आता निमार नाही काय नाही.
काय करतले ते लायटी ते सुकय होते म्हटलं ते काय जायना आता का टाकून देऊ होय इतके बरे तो हे इतके कितके आणखी टाकले सुद्धा आणि हे काय हे थोडे मिरसांगो कॅमेरा घालून काढले कुणग्यातले काढूकत नाही मग पुण्यातले काढतो ना, हे पहिले काढले ते गेले सगळे ह्या कुसाण या मिरसांगाचं असं झालं इजवा कॅमेरा घालून होई आणि फुकटचे ते पैसे देऊन होई आणि असं नाशारी करून होईल. काय करतले आता इतक्या मिरसांगाचं ईद वाचलं आता काय करू टाकून घेतलं आता काय का रडत बसतलं आता जाऊन ह्या करू काढत ह्याच्या भोवती रवलंय जर तर बाकीची कामं जाणार नाही. तर तुम्ही बघलात लोकांची कशी तारांबळ झाली आहे. काय काय लोकांनी काढलेले मिरचे कुसले म्हणून फेकून दिले, काय काय लोकांनी तर ते अगदी मळ्यातच ठेवले, मळ्यात कुसान गेल्यात झाडावरचे. आपण कष्टान पिकवलेला ह्या पीक असा मातीमोल होताना कुसताना बघून किती कष्ट होतं ते त्या शेतकऱ्याकच माहिती. आणि ह्या सगळा नुकसान सोसूनही तो आज खंबीर उभो असा आणि आता जोबान परत लावणीक उतारलो असा. ह्योच असा आपलो खरो शेतकरी.